हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चौथा अध्याय शिकणार आहोत, ज्ञान योग. प्रथम जरा आज आम्हाला उशीर झाला म्हणून मी क्षमा मागते, पण कीर्तन ही अशी गोष्ट आहे ही चुकवता येत नाही. जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा आपण आपल्या चप्पल बूट हे बाहेर काढतो आणि मग आत जातो. तर असं का करतो? कारण आपण स्वच्छ होऊन मंदिरात जातो. काही ठिकाणी नळ पण असतो, तिकडे आपण हातपाय धुवू शकतो. तर आपण स्वच्छ होऊन आतमध्ये दर्शनासाठी जातो. पण आता शरीर स्वच्छ तर आपण ठेवू शकतो, पण मनाचं काय? मन सुद्धा स्वच्छ मनाने कृष्णाकडे गेलं पाहिजे. मग तुमचं मन रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक विचार असतात आपल्या मनामध्ये. कोणी काहीतरी बोललेलं असतं, कोणी अपमान केला असतो, आपण कोणावर तरी रागवतो, तर किंवा मन आपलं एकसारखं भटकत असतं. तर अशा मनाला शांत कसं करणार? तर कीर्तनानी, संगीतानी मन त्वरित शांत होतं. तुमचा जो काही दिवसभराचा स्ट्रेस असेल तो खूप कमी होतो. म्हणजे जणू काही आता तासभर भगवद्गीता ऐकण्यासाठी तुमचं मन आता तयार झालेलं आहे ध्यान घेण्यासाठी. हे कीर्तनामुळे होतं. म्हणून हे कीर्तन खूप महत्वाचं आहे क्लास सुरू व्हायच्या अगोदर. तर आता मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली, त्यांनी जर भगवद्गीता आपल्यासाठी लिहून ठेवली नसती तर हा उपक्रम घडला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना सुद्धा साष्टांग नमस्कार करून आपण आजचा अध्याय चालू करूया. त्याचप्रमाणे नामनिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, यांना सुद्धा मी दंडवत प्रणाम करते. आणि आमचे को होस्ट ऍडमिन्स कुमुद माताजी, पल्लवी माताजी, कीर्तन करायला ज्या ज्या बायका येतात आणि टेक्निकल टीम, तर या सर्वांना मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. आणि आता आपण चालू करूया. तर काल आपण काय बघितलं? अर्जुन गोंधळला होता. दुसरा अध्याय त्यांनी ऐकल्यावर दुसऱ्या अध्यायात कृष्णाने अनेक गोष्टी सांगितल्या. थोडा भक्ती योग, थोडा कर्मयोग,
थोडा ध्यान योग, अनेक गोष्टी सांगितल्यामुळे अर्जुन गोंधळला आणि त्यांनी कृष्णाला सांगितलं की तू मला एकच सांग, मी काय करू? मी युद्ध सोडून जाऊ की मी युद्ध करू? मग अर्जुनाने सांगितलं तू युद्ध कर, पण त्या कर्मा पाठीमागे ते कर्म जे तू करणारेस निष्काम भावनेने कर, कारण निष्काम कर्मयोग हे ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. मग अर्जुन त्याला सांगतो, दुसऱ्या अध्यायात कर्मकांड सांगितलेला आहे की तू जरी जिंकलास किंवा हारलास दोन्हीमध्ये आनंद आहे, पण आता कृष्ण त्याला कर्मयोगाकडे घेऊन चाललाय आणि तो सांगतोय कर्म फक्त माझ्या आनंदासाठी कर. मग अर्जुनाचा प्रश्न होता पारिवारिक परंपरा नष्ट होतील, तेव्हा कृष्णाने त्याला सांगितलं असं होणार नाही, तू तुझी ड्युटी कर, तू आदर्श हो आणि सामान्य जन सुद्धा तुझं बघून तुझ्या पावलांवर पाऊल टाकून जातील, म्हणजे तू तुझी ड्युटी कर आणि इतर सामान्य जन सुद्धा त्यांची ड्युटी करतील आणि समाजात धर्म, शांती, आनंद नांदेल. मग अर्जुन म्हणाला मला माझी ड्युटी करायची आहे, पण असा कोण शत्रू आहे जो मला माझी ड्युटी करायला देत नाहीये आणि बळजबरीने मी पाप करतोय. मग कृष्णाने सांगितलं की काम हा सर्वात मोठा शत्रू आहे. काम हा मनामध्ये, इंद्रियांमध्ये आणि बुद्धीमध्ये वास करतो आणि या कामाचा तू वध कर. तर आजचा अध्याय आहे ज्ञान योग. म्हणजे कृष्णाकडे जर तुम्हाला जायचं असेल तर एक कृष्णाने कर्मयोग सांगितला, आता ज्ञान योगाद्वारे सुद्धा त्याची प्राप्ती होऊ शकते. तर आता इकडे कृष्ण पहिल्यांदा आपल्याला त्याच्याबद्दलचं ज्ञान देणार आहे, मग वर्णाश्रमा धर्माबद्दल आपल्याला सांगणार आहे, मग परत जरासा आणि खोल कर्म किती प्रकारची असतात त्याबद्दल कृष्ण आपल्याला सांगणार आहे आणि दिव्य ज्ञान आपल्याला त्याग केल्यावरच दिव्य ज्ञान प्राप्त होतं. तर इकडे हे आता हे श्लोक घेतलेले नाहीयेत, हे थोडेसे मी तुम्हाला याचं तात्पर्य शेवटी सांगेन की जेव्हा आपण आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा किंवा इतर काही गोष्टींचा त्याग करतो तेव्हा मन आपलं शांत होतं आणि अशा शांत मनामध्ये आपण मोक्षाचा विचार करू शकतो आणि दिव्य ज्ञान आपल्याला प्राप्त होते. मग त्याच्यानंतर हे जे ज्ञान आहे हे ज्ञान आपण कोणाकडून घ्यायचं तेही कृष्णाने सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहम् अव्ययम् विवस्वान् मनवे प्राह मनुरीक्ष्वाकवे ब्रवीत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्री कृष्ण म्हणाले, मी या योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वान मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकुला सांगितले होते. आता थोडासा भगवद्गीतेचा इतिहास आपल्याला इकडे कृष्ण सांगणार आहे. आता हे कृष्णाने सांगितलंय हे अविनाशी ज्ञान, हे जे ज्ञान आहे किंवा शास्त्र आहे कृष्णाने त्याला अविनाशी म्हटलेलं आहे बरं का. याचा कधीच नाश होत नाही. बघा आता आपण या कलियुगात आहोत आणि ही कृष्णाने गीता अर्जुनाला द्वापार युगात सांगितली, पण आता सुद्धा ती किती प्रॅक्टिकल आहे. का प्रॅक्टिकल आहे? कारण हे ज्ञानच असं आहे, हे अविनाशी आहे. आता हे ज्ञान प्रथम कृष्णाने सूर्यदेव विवस्वानला दिलं. आता सूर्यदेव म्हणजे एक पोस्ट आहे
जसं प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट. मग कुठला सूर्यदेव? इकडे त्यांनी सांगितलंय विवस्वान, याला हे ज्ञान दिलं. विवस्वानाने हे ज्ञान त्याच्या मुलाला म्हणजे मनूला दिलं, जे मानव जातीचे पिता मानले जातात. आणि मनूनी हे ज्ञान पृथ्वीवर असलेल्या इक्ष्वाकू राजाला दिलं आणि या राजाने ते ज्ञान इतर संतांना, ऋषींना, इतर दुसऱ्या राजांना दिलं आणि अशी ही परंपरा पुढे गेली. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्ट परंतप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून ते विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. आता इकडे बघा, दोन गोष्टी खूप महत्वाच्या सांगितल्या. एवं परंपरा प्राप्त म्हणजे हे ज्ञान आहे हे आपल्याला परंपरेद्वारेच प्राप्त होतं. कुठली परंपरा? गुरु शिष्य ही परंपरा. म्हणजे आपण कुठलेही गुरु करू शकतो का? आपण गुरु करू शकत नाही कुठलेही. आपल्याला जर प्रामाणिक ज्ञान पाहिजे असेल, ज्ञान घेऊन आपल्यामध्ये काहीतरी बदल तर झाला पाहिजे ना. आपण ज्ञान घेऊन जर आपल्यामध्ये बदल नाही होत आहे तर मग जास्त करून जे ज्ञान आपण मिळवलंय कदाचित ते बरोबर नाहीये. मग इकडे कृष्णाने सांगितलंय की हे जे ज्ञान मी असं दिलं, इक्ष्वाकू राजांनी ते संतांना, ऋषींना, इतर राजांना दिलं. पण पुढे असं दिसलं की ही जी परंपरा आहे ही खंडित झाली आणि ते जे ज्ञान होतं मग ते यथार्थ रूपामध्ये सर्वांना मिळालं नाही आणि त्याच्यामुळे काळाच्या ओघामध्ये हे सर्व ज्ञान लुप्त झालं. मग आता इकडे परंपरा हा शब्द खूप महत्वाचा आहे. ज्याप्रमाणे आपण शिक्षण घेतो, चांगलं शिक्षण घेतो, त्याचा उद्देश काय असतो की आपल्याला चांगली नोकरी मिळावी, चांगला पगार मिळावा आणि आपलं जे जीवन आहे ते सुख समृद्ध असावं, एकदम कम्फर्टेबल असावं, हा उद्देश आपला असतो. पण समजा जर आपण चुकीच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतली, उदाहरणार्थ की एका मुलाला डॉक्टर व्हायचंय पण त्यांनी अशा कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतली की ज्याला गव्हर्नमेंट रेकग्निशन नाहीये, अजिबात नाहीये, किंवा त्यांनी ठरवलं की कॉलेजमध्ये कशाला जायचं, माझ्या जवळच एक मोठा प्रख्यात डॉक्टर आहे, त्याच्या हाताखाली मी 5-6 वर्ष काम करतो आणि मी डॉक्टर होतो. तर आता मला सांगा की हा सक्सेसफुल होईल का त्याच्या करिअर मध्ये? त्याला यश मिळेल का? मला अनम्यूट करायला येतंय. मिळेल का त्याला यश? नाही मिळणार. मिळालंच तर थोडा काळ टिकेल, जास्त नाही. अगदी त्याचप्रमाणे कृष्णाने सुद्धा 4 परंपरा स्थापन केलेल्या आहेत आणि या ज्या 4 परंपरा आहेत या 4 परंपरेतूनच आपल्याला ज्ञान घ्यायचंय. त्या 4 परंपरा कोणत्या आहेत? श्रील प्रभुपादांनी सांगितलं या 4 परंपरेमध्ये मधल्या कोणाचंही तुम्ही भगवद्गीता वाचलं तरी चालेल, तुम्हाला यथार्थ ज्ञान मिळेल. मग या 4 परंपरा कोणत्या आहेत? कृष्णाने हे ज्ञान ब्रह्मदेवाला सांगितलं. ब्रह्मदेवानी ते ज्ञान नारद मुनींना सांगितलं. नारद मुनींनी हे ज्ञान इतर आपल्या शिष्यांना सांगून ते
प्रभुपादांपर्यंत आलं. आणि ही जी संप्रदाय आहे ज्यात आपण आहोत, इकडनं हे जे ज्ञान आलं, तर ती संप्रदाय ब्रह्म गौडीया वैष्णव संप्रदाय असं आपण त्याला म्हणतो. आणि या संप्रदायातले मुख्य आचार्य माधवाचार्य आहेत. हेच ज्ञान कृष्णाने लक्ष्मीला सांगितलं आणि लक्ष्मीने आपल्या शिष्यांना सांगितलं, त्या शिष्यानी आपल्या शिष्यांना सांगितलं. असं करून ही श्री परंपरा कृष्णाने स्थापित केली. यातले मुख्य आचार्य रामानुजाचार्य आहेत. हेच ज्ञान कृष्णाने भगवान शंकरांना सांगितलं आणि शंकरांनी आपल्या शिष्यांना असं सांगून ही परंपरा पुढे गेली. ज्यातले मुख्य गुरु मुख्य आचार्य विष्णू स्वामी आहेत. हेच ज्ञान कृष्णाने 4 कुमारांना सांगितलं. त्या 4 कुमारांनी सुद्धा शिष्य तयार केले आणि अशी ही परंपरा पुढे गेली. आणि या परंपरेतले मुख्य आचार्य निंबार्काचार्य आहेत. तर या 4 परंपरेमध्येच आपण जर आपल्याला ज्ञान मिळालं तर तुम्ही समजा की ते ज्ञान अगदी जेन्युइन आहे, बरोबर आहे आणि तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे आता समजा मी तर तुम्हाला म्हणेन तुम्ही इस्कॉन मध्येच या, पण जर कोणी तुम्हाला असे भेटले, एखादे गुरु भेटले, हल्ली कितीतरी सेल्फ अक्लेम्ड गुरुज आहेत, तर त्यांच्यापासून आपण जपायला पाहिजे. मग हे ज्ञान जेव्हा तुम्हाला मिळालेलं आहे, एखाद्याने तुम्हाला सांगितलं की तू माझा शिष्य हो, तर तुम्हाला विचारता आलं पाहिजे तुम्ही कुठल्या परंपरेतले आहात. या 4 परंपरेमधलं एक नाव त्यांनी जर सांगितलं तर मग तुम्ही लक्षात घ्या की हा माणूस सांगतोय ते बरोबर आहे, हा परंपरेमध्ये आहे, म्हणजे मला ज्ञान व्यवस्थित मिळू शकेल. मग आता अर्जुनाचा प्रश्न आहे कृष्णाला, हे कसं काय शक्य आहे? कृष्णा, तू तर इकडे माझ्या समोर उभा आहेस आणि तू असं कसं म्हणतोयस की मी सूर्यदेवाला हे ज्ञान सांगितलं, आपण समकालीन आहोत. मग हे समजून सांगण्यासाठी कृष्ण म्हणतो, अर्जुना, तुझे अनेक एक जन्म झालेले आहेत, तू ते सगळे विसरला आहेस, पण मी ते जन्म विसरलेलो नाही. मला प्रत्येक तुझा जन्म लक्षात आहे आणि म्हणून तू हे लक्षात घेऊ शकत नाहीयेस की मी हे ज्ञान सूर्यदेवाला कसं सांगितलं, केव्हा सांगितलं आणि आता मी तुझ्या समोर कसा आहे. तर आता आपण जेव्हा आपला मृत्यू होतो तेव्हा आपण आपला आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जात असतो. असा एक सारखं स्थलांतर होतं. ब्रह्माचा 1 सेकंद म्हणजे पृथ्वीवरची 1,00,000 वर्ष. तर तुम्ही बघा की ब्रह्माच्या एका सेकंदामध्ये आपण कितीदा आपलं शरीर बदलतो, कितीदा. म्हणजे आता समजा जर मी तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला 10 मिनिटं देते आणि 10,000 ड्रेसेस देते आणि ते 10,000 ड्रेसेस तुम्ही घालायचे, तर तुमच्या लक्षात तरी येईल का की कुठला ड्रेस मी कधी घातला होता किंवा काही लक्षात नाही राहणार तुमच्या. अगदी त्याचप्रमाणे अर्जुनाला काही लक्षात नाहीये, पण कृष्णाला हे सगळं माहिती आहे. आता हे थोडस वैदिक मॅथ्स आहे, तर हे मी खालपासून सुरुवात करते आणि तुम्हाला हे जेव्हा PDF तुम्ही बघाल तेव्हा तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊन बसा आणि तुम्हाला लक्षात येईल. आता हे आपण सध्या कलियुगामध्ये आहोत. कलियुगाचं जे आयुष्य आहे किंवा ड्युरेशन आहे ते 4,32,000 वर्ष आहे. कलियुगाच्या दुप्पट आयु द्वापार युगाचा असतो. त्याचा 8,64,000 वर्षांचा आयु आहे. कलियुगाच्या तिप्पट हा त्रेतायुग असतो आणि
कलियुगाच्या चौपट हा सतयुग असतो. तर आता जेव्हा या कलियुग अधिक द्वापारयुग अधिक त्रेता अधिक सतयुग जेव्हा आपण करतो, ही बेरीज करतो, तेव्हा आपल्याला एक दिव्य युग मिळतं. तर हे दिव्य युग जे आहे हे सगळ्यांची तुम्ही बेरीज केली की तुमच्या लक्षात येईल ते 4.32 दशलक्ष वर्ष इतका एक दिव्य युगाचा एक आयु आहे. आता 71 दिव्य युग जेव्हा आपण घेतो तेव्हा ते एक मनवंतर होतं. मनवंतर म्हणजे काय? एका मनुचं आयुष्य तो एका मनवंतरापर्यंत राज्य करत असतो. तर 71 दिव्य युग म्हणजे एक मनवंतर. मग अशी 14 मनवंतर आपण एकत्र केली आणि 15 संध्या एकत्र केल्या म्हणजे तो ब्रह्माचा एक दिवस होतो किंवा आपण त्याला म्हणतो कल्प. तर तो एक दिवस होतो 4.32 बिलियन इयर्स चा एक दिवस ब्रह्माचा आणि 4.32 बिलियन इयर्स म्हणजे ब्रह्माची एक रात्र. म्हणजे एक दिवस जर त्याचा बघितला तर 8.64 बिलियन इयर्स इतका होतो त्याचा. तर आता संध्या म्हणजे काय? संध्या म्हणजे आंशिक विनाश, पार्शियल डिवास्टेशन. म्हणजे जेव्हा ब्रह्माची रात्र होते त्यावेळेला सगळे जी सृष्टी असते ती ब्रह्मामध्ये विलीन होते आणि जेव्हा पहाट होते किंवा सकाळ होते तेव्हा ती सृष्टी परत प्रकट होते. तर जेव्हा ही सृष्टी ब्रह्मामध्ये विलीन होते तेव्हा आपण त्याला म्हणतो आंशिक विनाश. आणि मग अशा तऱ्हेने इकडे आपण जेव्हा हे सर्व कॅल्क्युलेशन करतो तेव्हा आपल्याला ब्रह्माचं वय जे आहे ते आपल्याला लक्षात येतं की ब्रह्मदेवाचं वय किती आहे. आता ब्रह्मदेवाला 50 वर्षे झाली आहेत. म्हणजे त्याचं ब्रह्माचं जे आयुष्य आहे ते 100 वर्षांचं आहे. आणि ब्रह्मदेवाचं जे आत्ता वर्ष झालेली आहे ती 155.52 ट्रिलियन इयर्स. म्हणजे त्याचं टोटल जे आयुष्य आहे ते 311 पॉइंट काहीतरी आहे, तितके ट्रिलियन इयर्स आहेत. आणि आता ब्रह्माला 50 वर्षे झाली आहेत. आता 6 मनवंतरे संपलेली आहेत आणि आता 4 युगांची 27 चक्रे संपली आहेत. म्हणजे इतकी वर्षे झालेली आहे 116.64 मिलियन इयर्स इतकी वर्ष झालेली आहेत. आणि सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग हे जर आपण याची ऍडिशन केली तर 3.88 मिलियन इयर्स झाली आहेत. आणि आता कलियुगामध्ये 5117 इतकी वर्ष झाली आहेत. या सर्वांवरून तुम्हाला मनु किती वर्षाचा आहे किंवा ब्रह्मदेवाचं जीवन केवढं आहे हे तुम्हाला कॅल्क्युलेशन करून काढता येतं. बरं का? हे बघा इकडे त्यांनी काढलंय की ब्रह्मदेव हा 155.522 ट्रिलियन इयर्स इतकं त्याचं आयुष्य आहे. आता गीता कधी बोलली गेली? आता ते आपण त्याचंही गणित मांडलेलं आहे. ही गीता विवस्वानने मनुला सांगितली. बरं का? मग आता
4 युगांची 27 चक्रे संपली आहेत. म्हणजे इतके 116 मिलियन इयर्स झालेली आहेत बरं का. आणि सतयुग, त्रेतायुग युग आणि द्वापार युग मिळून इतकी वर्ष गेलेली आहेत आणि कलियुगात इतकी वर्ष गेलेली आहेत. म्हणजे याचं तुम्ही ऍडिशन केलं की मग तुमच्या लक्षात येईल की हे गीता 120 दशलक्षांपूर्वी विवस्वानाला बोलली गेली होती. आणि मग तुम्हाला मनुचं जे जीवन आहे हे जेव्हा तुम्ही तिन्ही ऍडिशन करता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की 120 दशलक्ष वर्षांचा मनु आहे. म्हणजे तेव्हा ही गीता बोलली गेली होती. आता गीता ही पृथ्वीवर कधी आली? मी तुम्हाला सांगितलं होतं की मनुने ही गीता इक्ष्वाकू राजांना सांगितली. मग परत तुम्ही बेरीज करा, त्रेतायुग, द्वापारयुग, द्वापारयुग आणि आता जी आपली कलियुगातली 5000 वर्ष झाली ते जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेशन करता तेव्हा तुम्हाला हा आकडा येईल. 2 मिलियन इयर्स इतक्या वर्षांपूर्वी गीता ही सांगितली गेली होती. बरं, हे सगळं कॅल्क्युलेशन कुठे आहे? महाभारताच्या शांती पर्वामध्ये हे सगळं दिलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. हे बघा, इकडे त्यांनी कॅल्क्युलेशन केलंय की त्रेतायुग अधिक द्वापारयुग इतकी वर्षे झाली, कलियुगात इतकी वर्षे झाली आणि मग त्यांनी ऍडिशन करून सांगितलंय की गीता इतक्या वर्षांपूर्वी पृथ्वीवर आली. आता ब्रह्मदेवाचा 1 दिवस इतकी वर्षे, एक तास इतकी वर्षे, 1 सेकंद म्हणजे 1,00,000 वर्षे झाली. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अजोपि सन् अव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म मायया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य स्वरूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. बघा, आता इकडे आपल्याला कृष्ण काय सांगतोय? मी अजन्मा आहे, मी अजा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही. म्हणजे आपली शरीरं ही एकसारखी बदलत असतात, पण कृष्णाचं शरीर कसं आहे? दिव्य शरीर आहे, त्याचा नाश कधीच होत नाही, म्हणून त्याला सर्व काही लक्षात राहतं. मात्र आपण शरीर इतकी बदलत असतो की आपल्याला काहीही लक्षात राहत नाही. आणि इकडे ही स्लाइड दाखवली आहे. तर आपण कसे असतो? आपल्याला प्रकृती फोर्स करते जन्म घ्यायला, पण कृष्णाचं तसं नसतं. त्याच्या इच्छेने तो जन्म घेतो. आता इकडे तुम्ही बघा, ही स्लाइड आहे. वसुदेव आणि देवकी यांनी अनेक जन्म खूप तपस्या केली होती आणि कृष्ण प्रसन्न झाला आणि त्यांना विचारलं की तुम्हाला काय हवंय? मग त्यांनी सांगितलं, आम्हाला तुझ्यासारखाच पुत्र हवाय. मग कृष्ण म्हणाला, अरे माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही, मग मीच तुमच्या पोटी जन्म घेईन. मग इकडे प्रथम कृष्ण वसुदेवच्या मनामध्ये स्थित झाला, तिकडनं तो देवकीच्या मनामध्ये गेला, देवकीच्या मनामधून देवकीच्या हृदयात गेला आणि मग हृदयातून तो त्याच्या चतुर्भुज रूपामध्ये प्रकट झाला
आणि मग त्यांना सांगितलं की आता तू मला नंद महाराजांकडे घेऊन जा आणि तिकडे मी राहीन. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. आता इकडे या स्लाइड मध्ये दाखवलंय की आकाशवाणी झालीये आणि कंसाला समजलेलं आहे की देवकीचा 8वा पुत्र त्याला ठार मारणार आहे, म्हणून त्यांनी लगेच तलवार काढली आणि त्याला देवकीचा वध करायचा होता. तर हे जे काय करतोय एका स्त्रीवर जिच्याकडे अस्त्रशस्त्र नाहीये हे चुकीचं आहे. तो जे काय करतोय आपल्याच बहिणीला मारतोय हे चुकीचं आहे. तर इकडे जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो म्हणजे सगळीकडे अधर्म पसरलेला आहे आणि क्रूरपणे हा कंस आपल्याच बहिणीकडे वागतोय तेव्हा तेव्हा कृष्ण पृथ्वीवर अवतरतो. आता इकडे आणि एक कारण सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्णा. माताजी मी हरे कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. आता मी येते 5 मिनिटामध्ये. बरं, आता ही कारण जी सांगितलेली आहेत कृष्णाने की मला धर्माची स्थापना करायची आहे, दुष्टांचा नाश करायचा आहे, भक्तांचा उद्धार करायचा आहे, ही बाह्य कारण झाली बरं का. आता दुष्टांचा नाश करायला कृष्णाला यावं लागत नाही. तो त्याच्या एजंट्सना सांगू शकतो की बाबा कंसाचा नाश करा. त्याचे जे एजंट्स आहेत म्हणजे संवर्तक ढग जे आहेत, क्लाउड्स ऑफ डिवास्टेशन म्हणतात, ते इतका पाऊस पाडवतात की गावाच्या गावं वाहून जातील. एक कंस काय हजारो कंसांना ते मारू शकतील. त्यासाठी कृष्णाला यावं लागत नाही. पण त्याचं अंतर्गत कारण श्रीमद भागवतम मध्ये दिलंय. कृष्ण का येतो तर तो त्याच्या भक्तांसाठी, त्याच्या भक्तांना आनंद देण्यासाठी तो येतो. कारण ते भक्त म्हणतात की तुझ्याच सारखा आणि तुझ्याशिवाय आम्हाला कोणीच आनंद देऊ शकत नाही. कृष्ण त्वम एकम, आणि कृष्ण म्हणतो हो माम एकम, म्हणजे मीच एकटा आहे जो तुम्हाला आनंद देऊ शकतो. आणि ते भक्तही म्हणतात आम्हाला कोणीही आनंद देऊ शकत नाही, कृष्ण आम्हाला तूच हवा आहे. हा, आता हा जो श्लोक आहे 8वा, हा श्लोक श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की याला म्हणतात गोल्डन श्लोका ऑफ भगवद्गीता. का म्हणतात आता ते मी तुम्हाला सांगते. आता मी म्हणते मी करू रीड श्लोका. श्लोका करता का? बरं करा. माताजी. जन्म कर्म च मे दिव्यम यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देह पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे जो ज्याला समजतं कृष्णाचे दिव्य कर्म, कृष्ण जन्म कधीच घेत नाही, तो अवतरतो. बघा आता समजा जर मी आता भारतात आहे, आता मी भारत सोडून अमेरिकेला गेले,
राहिला. मग अमेरिकेला मी एक 25 वर्ष राहिले. आता अमेरिकेला गेल्यावर कोण म्हणेल का की या बाईचा आता अमेरिकेमध्ये जन्म झाला नाही, ते असं म्हणणार नाही. किंवा अमेरिकेहून 20-25 वर्षांनी परत भारतात आल्यावर कोण म्हणेल का या बाईचा मृत्यू झाला नाही. त्याचप्रमाणे कृष्ण पण त्याच्या धामातून आपल्या या पृथ्वी तलावर काही दिवसांसाठी येतो, धर्माची स्थापना करायला, त्याच्या भक्तांना आनंद द्यायला, दुष्टांचा नाश करायला, आणि मग ही लीला संपून तो परत आपल्या धामावर परत जातो. आणि त्याची जी कर्म आहे ती सगळी दिव्य आहे. ती आपण नुसती आता वाचल्यावर ते शब्द आपल्याला समजतात, पण तत्वतः अजून आपण जाणलेलं नाही, अजून 100% आपण कन्व्हिन्स्ड नाही की कृष्ण आहे, किंवा कृष्णाच्या वचनावर अजून 100% आपल्याला खात्री नाही. कृष्ण काय म्हणतोय, तुम्ही कर्म करा आणि ते सगळं फळ आहे ते मला द्या, हे आपण फक्त वाचतो, पण आपण ते तसं करत नाही. का नाही करत आपण? का करू शकत नाही? कारण अजूनही आपली श्रद्धा त्याच्यावर 100% नाही. जोपर्यंत आपली श्रद्धा त्याच्यावर 100% नाही, तोपर्यंत हे तत्वतः आपण जाणू शकत नाही. फक्त शब्दांचा अर्थ आपल्याला समजतो. ज्या दिवशी तुम्ही तत्वतः जाणू शकाल ही गोष्ट, त्या दिवशी तुम्ही सगळं जे काय कराल ते तुम्ही एकसारखा जप कराल. तुम्ही जे काय कर्म करणार ते फक्त कृष्णासाठीच कराल. तुम्ही कृष्णाचे बनून राहाल. ज्या दिवशी तुम्हाला हे तत्वतः समजतं, ज्याप्रमाणे समजा जर तुमच्या घरी फोन आला नरेंद्र मोदींचा, आणि तुम्हाला सांगितलं गेलं की ते तुमच्या घरी उद्या येणार आहे, तर तुम्ही त्यांचं स्वागत कसं कराल? मोठं कराल, तुमचं घर सजवाल, त्यांना काय आवडेल तेच. आपल्याला सर्वांना माहितीये ते गुजराती आहेत, मग काही गुजराती प्रकार आपण खायला करू, त्यांना सर्व करू. आणि आता मला सांगा, नरेंद्र मोदी जर तुमच्या घरी आले तर उद्धार कोणाचा आहे? तुमचा आहे की नरेंद्र मोदींचा आहे? कोणाचा आहे? कोण सांगेल? आमचा आहे. आपला उद्धार आहे, नरेंद्र मोदींचा नाहीये, हे 100% तुम्हाला माहिती आहे. मग त्यांना काय आवडेल तेच तुम्ही कराल, आणि तुम्हाला 100% खात्री आहे हे माझ्या देशाचे प्राईम मिनिस्टर आहे, मग तुम्ही हे सगळं कराल. का? तुम्ही न्यूजपेपर ऐकता, टीव्ही बघतात, तिकडे नरेंद्र मोदी तुम्हाला दिसतात, तर 100% खात्री आहे. पण शास्त्रच वाचलेली नाहीये, ज्ञानच घेतलं नाहीये, तर कृष्ण हा सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड आहे, किंवा हा सर्व लोक महेश्वरम आहे, आणि या ब्रह्मांडाचा तो नायक आहे, हे पटलेलंच नाहीये. कारण शास्त्र उघडलेलीच नाहीये, वाचन केलेलंच नाहीये. त्याच्यामुळे आपण कृष्णाला तत्वतः जाणू शकत नाही. ज्या दिवशी तुम्ही तत्वतः जाणाल तेव्हा तुम्ही जे काही कराल ते फक्त कृष्णासाठी कराल, कृष्णमय व्हाल. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने फरक सांगितलाय, त्याचं शरीर आणि आपलं शरीर. आता कृष्णाचं शरीर कसं असतं बघा, त्याचं शरीर दिव्य आहे. आपलं शरीर कसं आहे? आपण जेव्हा आरशात बघतो तेव्हा आपल्याला हे स्थूल शरीर दिसतं, पण स्थूल शरीराच्या आतमध्ये सूक्ष्म शरीर असतं, जे मन, बुद्धी आणि मिथ्या अहंकाराचं बनलेलं असतं. आणि त्याच्या आतमध्ये आत्मा असतो, ज्याचं रूप सत, चित आणि आनंद असतं. आणि कृष्णाला ही वरची 2 कव्हरिंग जी असतात ही नसतात, त्याचं सच्चित आनंद स्वरूप असतं. आणि आपलं कसं असतं, आपण या मायेने नियंत्रित असतो,
आणि कृष्ण कसा असतो? कृष्ण या मायेला नियंत्रित करतो, तो सुप्रीम कंट्रोलर आहे. आणि आपण कोण आहे? कंट्रोल्ड बाय माया. आपण मायाने नियंत्रित असतो. ही माया आपल्यावर कशी काम करते हे 14व्या अध्यायामध्ये आहे. तर आपलं ही शरीर असतात. ज्याप्रमाणे एखादा माणूस असतो, तो पहिल्यांदा शर्ट घालतो, शर्टवर कोट घालतो. म्हणजे आपण असं म्हणतो का की हा कोट आहे म्हणजे हाच तो माणूस आहे? नाही, आपल्याला समजतं नाही, हा त्यांनी घातलेला कोट आहे, हा घातलेला त्यांनी शर्ट आहे. तर त्याचप्रमाणे आपलं सुद्धा जो आत्मा आहे तो सूक्ष्म शरीराने आणि स्थूल शरीराने झाकला गेला असतो. आणि हा जो आत्मा आहे हा कसा असतो? सत चित आनंद. या दोन कव्हरिंग्समुळे, आवरणामुळे आपल्याला त्याचं रूप आहे ते समजत नाही आणि आपण जाणूच शकत नाही. कृष्णाचं शरीर दिव्य कसं काय असू शकतं? सत चित आनंद स्वरूप असू कसं शकतं? कारण आपल्याला एक्झॅक्टली ऑपोजिट जे काय अनुभव आपल्याला आपल्या शरीराबद्दल एकदम ऑपोजिट अनुभव आहे. म्हणजे बघा, कृष्णाचं शरीर सत आहे. सत म्हणजे अविनाशी. आपलं शरीर जे आहे ते नाशवंत आहे, काही काळ राहतं आणि मग त्याचा नाश होतो. कृष्णाचं शरीर किंवा स्वरूप कसं आहे? तो ज्ञानाने परिपूर्ण आहे. आणि आपण कसे आहोत? अज्ञानाने परिपूर्ण आहोत. कृष्ण कसा आहे? त्याचं स्वरूप आनंद स्वरूप आहे. आणि आपण कसे आहोत? निरानंद आहोत. एकसारखं आपलं शरीर म्हटल्यानंतर दुखणी असतात किंवा इतर कोणी काहीतरी बोलतं, आपलं मन दुखावलं जातं. म्हणजे शरीर आणि मन हे कायमच दुःखी असतं. तर अशा तऱ्हेने आपण समजू शकत नाही, कारण आपल्याला एकदम ऑपोजिट एक्सपिरियन्स असतो आपल्या शरीराचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण हा, माताजी. आता मी म्हणते हा श्लोक. ओके तुम्हाला माताजी. म्हणायचं आहे का? की हो म्हणू का माताजी? बरं, म्हणा ना. वीतराग भय क्रोधाः मत्मया माम उपाश्रिताः बहवान्यान तपसा पुताः मद्भावम आगताः. श्लोक नंबर 11. ये यथा मां प्रपद्यन्ते तान् तथा एव भजामि अहम्. मम वर्तम् अनुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. आता इकडे मी तुम्हाला सांगितलं की कृष्णाचं शरीर दिव्य असतं आणि आपण जाणू शकत नाही की तो कसा काय असा असू शकतो, कारण आपल्याला ऑपोजिट एक्सपिरियन्स असतो. आणि आपलं कसं असतं? आत्मवन मन्यते जगत. म्हणजे कसं? आता मी समजा जर चांगली आहे, हा, तर मला काय असं वाटतं की इतर लोकही चांगली आहेत. समजा जर एखादा माणूस चोर असेल तर त्याला काय वाटतं? सगळेच चोर आहे. म्हणून ती इंग्लिशमध्ये म्हण आहे ना, सेट अ थीफ टू कॅच अ थीफ ना. तर असं आपलं असतं. आपल्याला जो एक्सपिरियन्स आहे आपल्याला वाटतं की ते तसंच आहे. आपण त्याच्या बियॉन्ड आपली कल्पना जाऊ शकत नाही. मग आता कोणी ओळखलेला आहे का? कोणी कृष्णाचं स्वरूप जाणलेला आहे का? तर हो. मग ते कोणी जाणलेलं आहे? जे भक्त वीतराग. वीतराग म्हणजे आसक्ती. भय म्हणजे माहितीये आणि क्रोध म्हणजे काय आहे ते तुम्हाला माहितीये. याच्यापासून जे मुक्त झालेले आहेत ते निश्चितच कृष्णाला जाणू शकतात. आता हे आपण याचा अनुवाद वाचूया. हरे कृष्ण माताजी. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्या स्थित झालेले, म्हणजेच मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गत काळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ,
सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्णाने सांगितलंय आसक्ती, भय आणि क्रोध यापासून जे मुक्त आहेत असे जे भक्त आहेत, जे कृष्णाच्या सेवेमध्ये व्यस्त आहेत, असे भक्त मला जाणू शकतात आणि त्यांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती होते. मग इकडे कृष्णाने सांगितलंय इफ बट, की समजा जर तुमचा भाव 100% तुम्ही मला शरण आला नाही तर माझा सुद्धा भाव तसाच असणार आहे. तुमचा जसा भाव असणार आहे तसाच माझा परस्पर भाव असणार आहे. तुम्ही मला पूर्ण शरण आला, मी तुमचं पूर्ण रक्षण करणार आहे. आता इकडे बघा, प्रत्येकाचा भाव कृष्णाच्या प्रती सारखा नसतो आणि कृष्ण कसा करतो, तो भाव जो आहे तो रेसिप्रोकेट करतो, तो परस्पर भाव तो हे करतो, आपल्या भक्तांना प्रदान करतो. आता तुम्ही मला सांगा की एखादा मुलगा इतिहासाचा पेपर आहे, 10 मार्काचे 10 धडे आहे आणि त्यांनी 5 धडेच अभ्यास केला, 5 धडे ऑप्शनला ठेवले, तर त्याला किती मार्क मिळतील बरं मला सांगा जास्तीत जास्त? केशर प्रभूजी अनम्यूट करा बरं. दिनेश प्रभूजी अनम्यूट करायला येत नाही का तुम्हाला? अनम्यूट करायला येतंय तर? संदीप प्रभूजी बोला. 5 मार्क्स मिळून जाईल. 50 10 मार्काचा प्रत्येक चॅप्टर आहे, 5च केले त्यांनी, 50 मार्क मिळतील. 50 मार्क मिळतील त्याला. तर आपलं सुद्धा तसंच असतं. आपण 100% श्रील प्रभुपादांनी सांगितलं अशी भक्ती करतोय का? आपण काय खातोय, आपण रोज किती जप करतोय, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण भागवतम भगवद्गीता वाचतोय का? आपण मंदिरामध्ये जाऊन मदत करतोय का? किंवा बुक डिस्ट्रीब्युशन मध्ये मदत करतोय का? अनेक ऍक्टिव्हिटीज आहे. प्रत्येकाला जर तुम्ही मार्क देत गेला की ही ऍक्टिव्हिटी इतकी आपण कुठल्या कुठल्या करतोय, की मग तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कुठे आहात आणि तुम्ही कृष्णापर्यंत का जाऊ शकत नाहीये, हे तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आता कृष्ण म्हणतो प्रत्येकाचे भाव वेगवेगळे असतात. आता हा शिशुपाल होता. शिशुपालानी कृष्णाचे खूप अपमान केले, त्याला खूप राग द्वेष कृष्णाबद्दल भरपूर होता. मग कृष्णाने काय केलं, तोच भाव जो होता तोच भाव त्याला परत दिला आणि त्या शिशुपालाचा वध केला. त्याचप्रमाणे कंस कसा होता, 100% कृष्ण भावनेमध्ये तो राहत होता. एव्हरी मिनिट एव्हरी सेकंड तो विचार करायचा, मी कृष्णाला कसा मारू, कृष्ण माझा शत्रू आहे, मी काय करू. अनेक असुरांना त्यांनी तिकडे पाठवलं वृंदावन गोकुळामध्ये त्याला ठार मारायला. इतका विचार करत होता, मिनिट टू मिनिट, सेकंड टू सेकंड, मी कृष्णाला कसं मारू. कृष्णाने तोच भाव त्याला परत दिला. शत्रूच्या रूपामध्ये तो त्याच्या समोर आला, त्यांचं मल्लयुद्ध झालं आणि कृष्णाने कंसाला ठार मारला. तर जो आपला भाव असतो, लक्षात ठेवा, तोच भाव कृष्ण त्याच भावाने आपल्या समोर येतो. आता इकडे बघा, ही एक गाय आहे, ही एकसारखी कुठे हे वासरू आहे, कृष्णाच्या पाठीपाठी जात आहे आणि कृष्ण पण त्या वासरूला जवळ घेतो आणि त्या वासराचे लाड करतो. इकडे बघा, कृष्णाचे पाय दुखतायत म्हणून बलराम कृष्णाचे पाय चेपतायत. आता
एकदा बलरामचे सुद्धा पाय जेव्हा दुखत होते, कृष्ण सुद्धा प्रेमाने त्याचे पाय चेपतोय. तर अशा तऱ्हेने आपला जसा भाव असतो तसाच कृष्ण आपल्याला परत देतो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 12. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण. आता इकडे डेमिगॉड वर्शिप चालू झाली आहे बरं का. आता चौथा अध्याय, 7वा अध्याय तुम्हाला देवदेवतांबद्दल शिला प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय. आता इकडे कृष्ण काय सांगतो की सगळे लोक माझ्याकडे येत नाहीत. का नाही येत सगळे लोक? कारण काही लोकांना हे जे भौतिक जग आहे या भौतिक जगात मधला आनंद उपभोगायचा असतो. मग अशी लोक कोणाकडे जातात? अशी लोक देवदेवतांकडे जातात. कोणाला संपत्ती हवी असेल तर ते लक्ष्मी मातेकडे जातात. कोणाला चांगलं आरोग्य हवं असेल ते सूर्यदेवाकडे जातात. कोणाला चांगली पत्नी हवी असेल तर ते पार्वतीची पूजा करतात. तर अशी लोक कृष्ण सांगतोय देवदेवतांकडे जातात. कारण देवदेवतांकडे गेल्यावर त्यांना जे काय हवं असतं ते त्वरित त्यांना फलप्राप्ती मिळते. तर आता इकडे समजा जर तुम्हाला हे समजावून सांगायचं असेल की एक मुलगा आहे आणि तो शाळेतून घरी येत असताना त्याचा एक दुकान आहे आणि त्याला खूप इच्छा होते की आपण इकडे गोळ्या घेऊया, चॉकलेट घेऊया, म्हणून तो दुकानदाराकडे जातो, पैसे देतो आणि घेतो. तो दुकानदार जो आहे त्याला बरंच झालं, त्याचा सेल होतो म्हणून त्याची चांगली विक्री होते, म्हणून तो जे काय तो मुलगा मागतो ते लगेच देतो. पण घरी आल्यावर त्याची आई म्हणते, अरे तू आता कशाला चॉकलेट आणलीस? तुझी दाताची ट्रीटमेंट चालू आहे. मी तुला हे सर्व काही तुझी ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर दिली असती. आता हा दुकानदार आहे, हा विचार करत नाही की मुलाला बरं नाहीये का, काही दाताची ट्रीटमेंट चालू आहे का, परीक्षा चालू आहे का, तो सांगत नाही. तो आपल्या विक्रीकडे बघतो. यांनी पैसे दिले आणि यांनी चॉकलेट दिलं दुकानदाराने. तो विचार करत नाही या मुलाच्या तब्येतीचा. ती आई विचार करते. त्याचप्रमाणे हे कृष्णही तसाच आहे. जेव्हा आपण कृष्णाकडे जातो, संपत्ती किंवा इतर काही गोष्टी आपण जाऊन मागतो, तेव्हा कृष्ण काय विचार करतो, अरे मी याला संपत्ती दिली तर हा कृष्ण भावनाभावी जीवन जगणार आहे का? जर तो जगणार नसेल तर मात्र मी त्याला संपत्ती दिली तर तो आणिकच या भौतिक जगामध्ये गुरफटून राहील. तो माझ्यापर्यंत येऊ शकणार नाही. आणि असा विचार करून जे योग्य आहे तेच तो फळ देईल किंवा फळ ते देणार नाही. तर त्याप्रमाणे जे देवदेवता आहे त्यांच्याकडे गेल्यावर आपल्याला शीघ्र फलप्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. चतुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारम् अपि मां विद्धि अकर्तारम् अव्ययम्. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाची 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण. आता काही लोक कृष्णाकडे जात नाहीयेत बरं का. सर्वजण जात नाहीत कृष्णाकडे. आता आपल्याला काय हवंय? आपल्याला कृष्णाची प्राप्ती हवी आहे, पण आपल्याही पेक्षा जास्त
कृष्णाला आपण हवे आहोत. आता तुम्ही मला सांगा की कोण असं आहे आपल्या ग्रुपमध्ये की ज्यांना दोन्ही गोष्टी पाहिजे, भौतिकात पण यश पाहिजे आणि आध्यात्मिक क्षेत्रात पण यश पाहिजे. अशी किती जण आहेत सांगा बरं. सगळीच जण आहेत ना? हो मॅडम. सगळी जण आहेत की आपल्याला दोन्ही पाहिजे. पण म्हणजे काय, आपली बुद्धी निश्चयात्मक नाहीये. दोन्ही आपल्याला पाहिजे. आणि कृष्णालाही माहिती आहे की या लोकांना भौतिक जगामध्ये यश पाहिजे आणि त्यांना आध्यात्मिक क्षेत्रातील यश पाहिजे. मग अशा जणांसाठी कृष्णाने वर्णाश्रमाची स्थापना केली आहे. वर्णाश्रमाची स्थापना म्हणजे त्याच्या पाठचा उद्देश काय आहे की तुम्हाला कृष्णाकडे जाण्यासाठी तुम्ही जे काय कर्म कराल त्या कर्मातून तर तुम्हाला आनंद मिळणार आहेच, पण जे तुम्ही अगदी नॅचरली कुठलंही कर्म कराल ते तुम्ही कृष्णाला अर्पण करू शकाल तुमच्या आवडीचं. आता मला सांगा, समजा जर एखाद्या माणसाला खूप छान पेंटिंग येतं आणि करायला पण पेंटिंग खूप आवडतं आणि त्याला कोणी सांगितलं की तू कृष्णाचं छान पेंटिंग कर आणि त्यांनी केलं. पेंटिंग करताना ते त्याला काम आवडतंय म्हणून आनंदाने केलं आणि आनंद इतका असल्यावर तो म्हणेल ठीक आहे, मला पैसे नको देऊस किंवा मला थोडेसेच पैसे दे, जास्त नको, बरं का. तर असं जे कृष्ण आपल्याला सांगतोय की मी 4 वर्णांची स्थापना केलेली आहे. तर 4 वर्णांप्रमाणे तुमच्या गुणाप्रमाणे या वर्णांची स्थापना केली आहे. वर्ण म्हणजे जेव्हा आपण नचा पाय मोडत नाही तेव्हा रंग म्हणजे आपला सावळा किंवा गोरा जो काही रंग असतो तो, त्याला वर्ण म्हणतात. आणि वर्ण नचा पाय जेव्हा आपण मोडतो तेव्हा त्याचा अर्थ होतो विभागणी किंवा क्लासिफिकेशन. मग इकडे कृष्णाने प्रत्येकाला आपल्याला काही गुण दिले. तर मुख्य जे आहेत ते 3 गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. जे सत्वगुणात असतात त्यांना ब्राह्मण म्हणतात, जे रजोगुणात असतात ते क्षत्रिय होतात, जे थोडासा रजोगुण थोडासा तमोगुण असतो त्यांना वैश्य म्हणतात आणि जे पूर्ण तमोगुणात असतात त्यांना शूद्र म्हणतात. म्हणजे आपल्याला समजतं की आपली जी जात आहे ती जन्मामुळे मिळत नाही, ती आपल्या गुणामुळे मिळते. जात समजा जर एक ब्राह्मण असेल, हा ब्राह्मण जो आहे याचा मुलगा शूद्र असू शकेल किंवा एक शूद्र आहे त्याचा मुलगा ब्राह्मण असू शकेल. ते पूर्ण गुणावर अवलंबून आहे. आणि जेव्हा अशा तऱ्हेने आपण आपल्या गुणाप्रमाणे आपण काम करतो तेव्हा ते आपल्याला अर्पण करायला सुद्धा कृष्णाला अवघड जात नाही. कारण अगदी इझिली आपल्याला नैसर्गिक, जणू काय आपण म्हणतो ना, अरे हिचा आवाज किती सुंदर आहे, ही देवाची देणगी आहे किंवा इनबॉर्न हिच्यामध्ये ही कला आहे. पण जेव्हा असा गुण आपल्याकडे असतो नैसर्गिक रित्याने, तो आपल्यामध्ये कमीत कमी कष्ट करून फुलतो आणि तो साराचा सारा अर्पण करायला कृष्णाला आपल्याला कष्ट पडत नाही. मग कृष्ण म्हणतात ठीक आहे, तुम्हाला हे पण पाहिजे ते पण पाहिजे, म्हणून मी तुमच्यासाठी वर्णाश्रमाची स्थापना करतोय. त्या ज्या गुणामध्ये आहात त्या वर्णात तुम्ही राहा आणि तुम्ही जे काय कर्म कराल ते माझ्यासाठी करा. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय त्यांनी या सर्वाची स्थापना जरी केलीये तरी तो मात्र अकर्ताच आहे.
हरे कृष्णा. हरे कृष्णा. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे काय सांगितलंय की कृष्ण हा यांनी वर्णाश्रमाची स्थापना केलेली आहे, पण तरीही तो त्या वर्णाश्रमाच्या नियमांनी काही बद्ध नाहीये. तो का बद्ध नाहीये बघा, कारण आता इकडे त्यांनी दाखवलंय, इकडे सुदामा आलेला आहे आणि कृष्ण त्याची चरण पूजा करत आहे. इकडे अर्जुनाला आता भीष्म देव बाण मारतील आणि अर्जुन कदाचित त्याचा मृत्यू होईल म्हणून कृष्णाला राग येतो आणि रथाचं चक्र घेऊन तो भीष्मदेवांवर वार करण्यासाठी पळतो. त्यावेळी अर्जुन त्याचा पाय धरून सांगतो की अरे कृष्णा, तू सांगितलं होतं, वचन दिलं होतंस, तू कुठलाही शस्त्र अस्त्र उचलणार नाही, तू हे चाक खाली टाक आणि मी काय ते भीष्मदेवांना बघून घेतो. तर इकडे नंद महाराजांच्या 9 लाख गायींना कृष्ण रोज वृंदावनामध्ये चरायला घेऊन जात असे. म्हणजे इकडे कृष्ण किती बिझी आहे, तो काही अकर्ता आहे का? तो किती कर्म करतोय. इकडे सुदामाचं आगत स्वागत करतोय, इकडे अर्जुनाला मदत करतोय, इकडे नंद महाराजांना तो गायी घेऊन चरायला जातोय, कृष्णाचा रथ हाकतोय. पण या प्रत्येक कामामध्ये कृष्णाचा काही स्वार्थ नाही. आपल्या भक्तांना आनंद द्यायला, भक्तांच्या रक्षणासाठी तो हे काम करतोय. त्याला स्वतः काहीही अपेक्षा नाही. त्याला अपेक्षा नाहीये की मी सुदाम्याला भरपूर पैसे दिल्यावर सुदाम्याने मला सुद्धा काहीतरी द्यावं, किंवा मी अर्जुनाला इकडे मदत केल्यावर अर्जुनाने परत फेड करावी, असं त्याला काहीही नाहीये. म्हणून तो कर्मफलाने कधीच बद्ध होत नाही, कारण तो त्याच्या भक्ताच्या आनंदासाठी कर्म करत असतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कर्मणो यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कर्माचा गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी सांगितलंय की माणसाने जाणून घेतलं पाहिजे कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय. आता कर्म म्हणजे काय, जे चांगलं आपण करतो, की विहित कर्म म्हणजे जे वेदांमध्ये लिहिलंय, शास्त्रांमध्ये लिहिलंय, जी आपली प्रिस्क्राईब ड्युटी आहे, म्हणजे जे काय चांगलं आहे त्याला कर्म म्हटलेलं आहे. विकर्म म्हणजे जे शास्त्राने किंवा वेदांनी निषिद्ध मानलेलं आहे, ते कर्म करायचं नाही. उदाहरणार्थ नॉनव्हेज खायचं, हे विकर्म आहे. आणि अकर्म म्हणजे काय, जेव्हा आपण कुठलंही कर्म कृष्णाच्या आनंदासाठी करतो तेव्हा आपल्याला ते कर्म मुक्त करतं, किंवा आपण कर्माने बांधले जात नाही, त्याला अकर्म म्हटलंय. तर आता ते आपण जरा डिटेलमध्ये जाणून घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. विकर्मी वेदांचे पालन करत नाहीत. स्लाइड चेंज झाली. येस. हा. विकर्मी खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा धोका असतो विकर्मींना. विकर्मींचे कर्म
साधू संतांना हे अमान्य आहे आणि विकर्मी मनुष्यांमुळे मानव जीवनाचा मूळ उद्देशाचा पराभव होतो. जे कर्मी असतात ते कर्मी वेदांचे पालन करतात, ते धार्मिक कार्य करतात. कर्मी लोकांना स्वर्ग प्राप्ती होते मृत्यूनंतर आणि परत स्वर्ग प्राप्ती झाल्यानंतर अखेरीस ते मृत्यू लोकात परत येतात. अकर्मी जे आहेत ते कृष्णाच्या भक्ती सेवेच्या व्यासपीठावर आले आहेत आणि ते फलदायी क्रिया म्हणजे काय व पुनर्जन्म म्हणजे काय हे जाणतात. हरे कृष्ण. आता बघा, विकर्म वेदांचे पालन करत नाही, खालच्या प्रजातींमध्ये त्यांचे पतन होते. म्हणजे इकडे त्यांनी स्लाइड दाखवलेली आहे आणि हे सर्व काही गरुड पुराणात आहे बरं का. म्हणजे त्याच्याच आधारावर या स्लाइड्स तयार केलेल्या आहे की एखाद्या माणसाला अतिशय नॉनव्हेज खायची सवय आहे किंवा नॉनव्हेज खायला खूप आवडतं. कृष्ण काय विचार करतो, अरे त्याला केवढा त्रास घ्यावा लागतो, बाजारात जा, चिकन मटन आणा, साफ करा, 2-2 तास स्वयंपाक करा आणि त्याला मी शरीरामध्ये अस्त्रशस्त्रही नाही दिलेत हे सगळं खाण्यासाठी, मग मी त्याला पुढच्या जन्मात वाघ करीन. म्हणजे त्याला त्याच्या अणकुचीदार नखानी आणि दातानी तो सहज फ्रेश मीट एन्जॉय करू शकेल. तिकडेच तो मारेल आणि तिकडेच त्या हरणाला किंवा बकरीला खाऊन टाकेल. समजा जर एखादी बाई आहे, तिला खूप कमी कपडे घालायची सवय आहे, मग कृष्ण काय म्हणेल, बरं पुढच्या जन्मामध्ये तू वृक्ष हो. वृक्ष कसे असतात की त्यांना त्यांच्या अंगावर काही नसतं, म्हणजे केस सुद्धा नसतात, उघडे नागडे. तुम्हाला उघडं नागडे राहायची सवय आहे, तुम्ही वृक्ष व्हा. तुम्हाला खूप खूप झोपायची सवय आहे, ठीक आहे, पुढच्या जन्मामध्ये तुम्ही 6 महिने अस्वल होऊन झोपाल. ते आपण इंग्लिशमध्ये त्याला हायबर्नेशन म्हणतो. तुम्हाला काही खायची सवय असेल, तुम्ही डुक्कर व्हा. तर अशा तऱ्हेने खालच्या प्रजातींमध्ये आपण जाऊन पडतो. तर जे कर्म आहे, कर्म म्हणजे काय की जे वेदांमध्ये दिलेलं आहे की तुम्ही दान धर्म करा, तुम्ही होम हवन करा आणि असं केल्याने तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती होते. पण अखेरीस तुम्हाला या पृथ्वीवर यावं लागतं. आणि अकर्म म्हणजे काय, आपण जेव्हा कृष्णासाठी कुठलंही कार्य करतो त्याला अकर्म म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ संकीर्तन करतो, कृष्णासाठी जप करतो, मंदिरामध्ये जाऊन सेवा करतो आणि असं कर्म आपल्याला मुक्त करता आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. ते उदाहरण आहे नारद मुनी. मग आता प्रश्न आहे अर्जुनाचा की आता ठीक आहे, हे कर्म विकर्म कृष्णाने सांगितलंय नीट जाणून घेतले पाहिजे, मग कोणाकडून जाणून घ्यायचे? तर कृष्ण आपल्याला सांगतो की तुम्ही गुरु करा, गुरुकडे जा. पण कसं तुमचा ऍटिट्यूड कसा पाहिजे, तुम्ही त्या गुरूंची सेवा करा, गुरुना चॅलेंज करू नका. तुमचे जे काही प्रश्न असतील, ज्या काही शंका असतील त्या नम्रपणे विचारा. तर हे आहे की हा क्लॉज आहे की गुरुकडे जायचं असेल तर तुमच्या अंगामध्ये नम्रता आणि सेवाभाव हा हवाच. आता कुमुद माताजी वाचा. हरे कृष्णा. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम् ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण. तर आपल्याला गुरूंकडे जाऊन ज्ञान घेतलं पाहिजे. आणि कुठले गुरु?
जे परंपरेत आहेत त्यांच्याकडूनच आपण ज्ञान घेतलं पाहिजे. आता इकडे कृष्ण, कृष्णाचं स्वरूपच काय आहे? सच्चित आनंद, सर्व ज्ञान त्याच्याकडे आहे, सर्व ज्ञानाने तो परिपूर्ण आहे. पण तरी उदाहरण मांडण्यासाठी तो सांदीपनी गुरूंकडे गेला आणि तिकडे कृष्ण बलराम दोघांनीही ज्ञान घेतलं. आता हे नारद मुनींनी याचं छान लिहिलेलं आहे. त्यांनी सांगितलंय कृष्ण जणू काही ज्ञानाचा सागर आहे. आणि आपल्याला माहिती आहे ना की जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा पाणी जे आहे पाण्याचं ढगांमध्ये रूपांतर होतं आणि मग त्या ढगांचा पाऊस पृथ्वीवर पडतो आणि नद्या होतात आणि त्या नद्या परत समुद्रात येऊन मिळतात. त्याचप्रमाणे इकडे नारद मुनींनी सांगितलंय आणि श्रील प्रभुपादांनी त्यांच्या तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे की कृष्ण हा ज्ञान सागर आहे आणि त्या ज्ञानातून त्यांनी ज्ञान ब्रह्मदेवाला आणि इतर जणांना दिलंय. ते जणू काही, आता ब्रह्मदेव जणू काही एक ढग आहे आणि त्या ढगाचं पाणी जे आहे ते त्या ढगाचं पाणी डोंगरावर पडलेलं आहे आणि या पाण्याची नदी झाली आहे आणि या नदीची तुलना सांदीपनी मुनींबरोबर केलेली आहे आणि ही नदी वाहत वाहत शेवटी सागरालाच मिळाली. म्हणजे हे ज्ञान सांदीपनी मुनींनी शेवटी परत कृष्णालाच दिलं. म्हणजे जिकडनं उगम झाला तिकडे ते परत आलं. आता मला वाटतं हा झालेला आहे अध्याय. आता इकडे बघा कृष्णाने आपल्याला त्याच्याबद्दलचं ज्ञान दिलेलं आहे. वर्णाश्रमाबद्दल आपण बोललो, मग कर्मयोगा बद्दल त्यांनी विविध कर्म जी आहेत, विकर्म, कर्म आणि अकर्म याबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि हा एक श्लोक झालेला नाही, हा मी थोडक्यात आता तुम्हाला सांगते की जेव्हा आपण कुठल्याही गोष्टीचा त्याग करतो, मुख्य म्हणजे फळाचा त्याग करतो. जेव्हा आपण फळाचा त्याग करतो तर मी कालच तुम्हाला सांगितलं मन आपलं एक शांत होतं आणि मन शांत झाल्यावर आपण हे जे ज्ञान आहे हे ज्ञान आत्मसात करू शकतो. आता बरेच भक्त असतात ते वेगवेगळ्या गोष्टींचा त्याग करतात. काही जण आपल्या संपत्तीचा त्याग करतात. ब्रह्मचारी जे आहेत ते आपल्या इंद्रियांचे जे विषय आहेत त्या विषयांचा पूर्ण त्याग करतात. आणि जेव्हा असा त्याग ही लोक करतात तेव्हा त्यांचं मन शांत होतं आणि ते ज्ञान घेऊ शकतात. मग इकडे कृष्णाने काय सांगितलंय, तू कशाचाही त्याग कर, शेवट अंतिम काय होणार आहे, त्यागाचं फळ काय होणार आहे, म्हणजे तुला ज्ञान मिळणार. तर हे इकडे सांगितलंय की त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. आणि मग ज्ञान जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला कोणाकडे जावं लागतं, पहिल्यांदा गुरूंकडे जावं लागतं आणि गुरूंकडे नम्र भाव, सेवा भाव ठेवून हे ज्ञान घ्यावं लागतं. तत्विधी प्रणिपातेन. आता तुमचे काही विमला माताजी आले आहेत का? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप कराल? ओके. हो, विमला माताजी